नमस्कार. प्रुडंट मिडियाच्या गजाली या कार्यक्रमात तुमकां येवकार. आज हो कार्यक्रम चलतना तुम्ही टीव्ही मुखार बसल्यात आणि हो कार्यक्रम पळयतात, आमकां पळयतात. गोंय निसर्ग इतलो सुंदर आसा, हिरवोचार, त्या सैमाचे आमी दिसपट्ट्या दर्शन घेता. हें सगळें करपाक आमकां देवान दोळे दिल्ले आसता. दोळ्याची दृश्टी हाचें म्हत्व फक्त कळटा जाका दृश्टी ना ताका. त्या खातीर आज आमी बसले हांगा इल्लीशी भासाभास करपाक, गजाली करपाक की दोळ्यां खातीर दृश्टी मेळपाक कितें यत्न करतात आनी कसले उपक्रम घेतल्यात. आज आमचे मदीं हांगा आसात सक्षम संस्थेचे राष्ट्रीय संशोधन अनुसंधान प्रमुख शिरीष नार्वेकर. नमस्कार. आनी गोंय सक्षम संघटनेचे चिटणीस आमचे संतोष बाब कामत. नमस्कार. तुमकां दोगांकूय आमच्या ह्या स्टुडियोत येवकार. नार्वेकर साहेब, आपली ओळख म्हणजे राष्ट्रीय संशोधन अनुसंधान प्रमुख, पण आपण ह्या ह्याच्यात यायच्या आधी एका नावाजलेल्या बँकेत सिनियर मॅनेजर म्हणून काम केलं. तिकडे निवृत्ती घेऊन इकडे का यावं असं वाटलं, हा पहिला प्रश्न. मग आपण विषयाकडे वळूया. असं झालं की बँकेमध्ये काम करत असताना ग्रामीण भागामध्ये पोस्टिंग होतं. मध्य प्रदेशामध्ये मी 40 वर्ष राहिलो. म्हणजे माझी नोकरी त्यापैकी 20 वर्ष मध्य प्रदेशात गेली. आणि मध्य प्रदेशाच्या एका जिल्ह्यातल्या एका खेडेगावाच्या ब्रांचेस, ज्याचं नाव जुन्नारदेव, तिथे मी ब्रांच मॅनेजर होतो. आणि त्यावेळच्या आमच्या प्रोसेसप्रमाणे जवळच्या ब्रांचचं सरप्राईज इन्स्पेक्शन जवळच्या ब्रांचच्या दुसऱ्या ब्रांच मॅनेजरनी करायचं, असं एक हे होतं. त्या निमित्ताने मी जवळच्या एका ब्रांचला चाललो होतो. पण तिथं ट्रेननी जावं लागायचं. पॅसेंजर एकच पॅसेंजर जायची, ती यायची. आणि त्या पॅसेंजरनी जात असताना फारशी काही गर्दी नव्हती. पण आपण अनेक वेळा बघतो एक अंध युवक गाणी म्हणत वगैरे लोकांकडून पैसे गोळा करत होता. का कोणास ठाऊक, पण फार पूर्वीपासूनच मी माझ्या आयुष्यात ठरवलेलं आहे की कोणालाही भीक द्यायची नाही. सगळ्यांचंच कल्याण मी करू शकत नाही, पण माझ्या परीने मी हा प्रयत्न केल्यानंतर कदाचित लोकांना मी सांगू शकेन की एक दिवस यायला पाहिजे जेव्हा सगळ्या लोकांनी भीक देणं बंद करावं. म्हणजे भिकारी आपल्या देशात दिसणार नाहीत. अर्थात ते नष्ट होतील असं नाही, त्यांना काही ना काहीतरी कामं दिली पाहिजे. आणि तेच झालं. तो पैसे मागत मागत माझ्या बाजूने गेला. मी त्याला रिस्पॉन्स दिला नाही, पण नंतर थोड्या वेळाने तो परत येऊन माझ्या बाजूला बसला. आणि मग मी त्याच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. आणि त्याने मग बरेच आपल्या मनातल्या गोष्टी उलगडल्या. आणि त्याच्यामधून त्यांनी एक वाक्य तो जे बोलला ते माझ्या मनाने कुठेतरी पकडलं. त्याचं वय असेल 30-1 वर्ष काहीतरी. मी त्याला म्हटलं की तू युवक आहेस, तुझे हातपाय सगळे धडधाकट आहेत, फक्त तुला दिसत नाही, मग तू भीक कशाला मागतोस, काहीतरी काम करायला हवं. तो हसला. म्हणजे मी काय काम करू शकतो, मी तर आंधळा आहे. मग मी त्याला सांगितलं नाही की तू करू शकतोस. जरी मी काही काम केलं तर मी पैसे कुठून आणणार. त्याला सांगितलं की बँका आजकाल निःशुल्क असं कर्ज देत आहेत, खूप कमी व्याजावरती कर्ज देत आहेत, तू कर्ज घे आणि धंदा कर, कुठली बँक मला देणार वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. आणि शेवटी तो या गोष्टीवर आला की मला बँकेने कर्ज जरी दिलं तरी मी करणार काय. त्या गप्पा गोष्टींमधून मी त्याला शेंगदाणे कसे विकायचे मला नव्हते येत विकता, पण मी त्याला सांगितलं. बसल्या बसला काहीतरी टाईमपास करायचा होता. आणि त्याला म्हटलं की तू माझ्या ब्रांचला ये, तुला मी कर्ज देतो. तर म्हणे आंधळ्या माणसाला कोणी कर्ज देत नाही, मला सगळ्या बँकांनी आजपर्यंत सांगितलं. म्हटलं असं काही नाही आहे, तू ये. त्याला मी कर्ज दिलं 500 रुपये. 1 वर्षभर त्याने धंदा केला आणि वर्षभरामध्ये त्यांनी 500 रुपये परत केले. 1981ची गोष्ट आहे. त्याला परत 1000 रुपयाचं कर्ज दिलं. आणि दॅट वॉज दी फर्स्ट केस ऑफ रिहॅबिलिटेशन ऑफ ए ब्लाइंड पर्सन, जे न कळत माझ्या हातून झालं. आणि त्याच्याशी ॲक्वेंटन्स झाल्यानंतर एकदा तो म्हणाला की मलासुद्धा असं वाटायचं की मी शाळेत जावं. माझे मित्रमंडळी सगळे शाळेत जातात, पण मला कधी शाळेत जायला नाही मिळालं, कारण मला कधी दिसतच नाही. म्हणजे मी सुरुवातीपासूनच आंधळा आहे. त्याचं नाव मला अजूनपर्यंत आठवतं, साहागुल खान त्याचं नाव. आणि तो विषय तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये आला की ब्लाइंड लोकांचं रिहॅबिलिटेशनच नव्हे, मुळात शिक्षण कसं होत असावं. एक जनरल नॉलेज म्हणून थोडंसं माहिती होतं की एक ब्रेल लिपी नावाचा प्रकार असतो, बोटाच्या स्पर्शाने पुस्तकं वाचली जातात वगैरे वगैरे. पण ते नेमकं काय असतं, कसं असतं, हे मला फक्त नागपूरला जेव्हा माझी 1998मध्ये बदली होऊन मी नागपूरला आलो त्यावेळेला मी मग तो विषय जवळून बघितला. तोपर्यंत सुमारे 17-18 वर्ष माझ्या डोक्यामध्ये तो विषय होता की या क्षेत्रात काहीतरी करणं आवश्यक आहे असं मला वाटलं. पण जेव्हा प्रत्यक्ष मी शिरलो त्या क्षेत्रात तेव्हा मला त्याची डेप्थ कळून आली
आणि मग असं वाटायला लागलं की जर काही करायचं झालं तर या जन्मी काही करता येणार नाही, तर उरलेला जन्म तरी कमीत कमी या बाबतीत काहीतरी करावं. म्हणून मग मी तसं ठरवलं आणि 1998 पासून सुरुवातीला ब्रेल लिपीची पुस्तकं सोप्या पद्धतीने कशी तयार करता येऊ शकेल याच्यावरती काम करायला सुरुवात केलं. जसजसं तो विषय आणखी माझ्या जवळ येत गेला तसं मग मला 2005मध्ये जेव्हा माझ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या संपल्या, मुलाचं आणि मुलीचं लग्न झालं आणि मग मी ठरवलं की आता पूर्ण वेळ या गोष्टीसाठी द्यायचा. आणि तेव्हापासून मग मी पूर्ण वेळ अंध लोकांच्या शिक्षणाबद्दल देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट काही करता येऊ शकत असतील त्या विषयावरती आपला फोकस केला. हळूहळू मग सक्षम ही जी संस्था आमची आहे त्या सक्षमच्या संस्थेचं हे पद आल्यानंतर मग मला पूर्ण देशभर सर्व तऱ्हेच्या अपंग लोकांसाठी विचार करण्याकरता संधी मिळाली. कारण सक्षमच्या अजेंडावर सगळ्या तऱ्हेचं विकलांगत्व आहे आणि त्यांच्याकरता काही ना काहीतरी करायचं आहे. आणि असं लक्षात आलं की इतकं जास्त करण्यासाठी आहे की ते जितक्या जास्ती लोकांपर्यंत पोचेल तितक्या प्रमाणामध्ये आणि तितक्या लवकर ते सगळं साध्य होऊ शकेल. तर हा प्रवास साधारणतः अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर हा असा झाला. आणि हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतं की एक कुठेतरी पॉईंट असतो आणि ते पुढे जातं. आणि हा प्रवास करत करत तुम्ही आज राष्ट्रीय संशोधन अनुसंधान प्रमुख झालात. हां, ही तुम्हाला पावतीच मिळाली आहे म्हणायची. पावती ही वाटून घ्यायला पाहिजे. संतोष बाब, नेत्रदान करा, दृष्टी दियात व संकल्प तुम्ही सक्षम गोंयान कसो कितें करता? नेत्रदाना बद्दल आमी 2008 सक्षम गोवा चालू केले. ताचे पयलीं आमचे स्वर्गवासी सौ स्मिता जयवंत धोंड स्मृती सेवा प्रतिश्ठान हो ट्रस्ट आमी चालू केल्लो. उद्देश आशिल्लो समाजकार्य. आमचे संस्थापक जयवंत धोंड हे पयलीं नागपुरा आसताले. सो तांचे मार्फत आमकां सक्षमाची म्हायती कळ्ळी आनी आमकां अशें डिसायड केलें की एक आमी सक्षमची शाखा गोंयां करची. आनी आमची उद्देश आशिल्लो की एक आय बँक, कित्याक गोंयांक आय बँक नाशिल्ली, म्हणटकीर एक आय बँक आमी गोंयांक स्थापन करची. सक्षमाच्यो जवळ जवळ 36 आय बँकी कार्यरत आसात आनी आमी 100 आय बँकी सगळी भारतांत चालू करपाचो आमचो संकल्प आसा. सो तातूंत फूल ना फुलाची पाकळी म्हणून आमी एक शाखा गोंयांत करपाची तुम्ही करी सर गोंयान एकूय नाशिल्ली, सरकाराची नाशिल्ली? नाशिल्ली. आमी मे 2009 जेन्ना इनॉग्रेशन केलें, आमचे पयलीं 2 म्हयने पयलीं रोटरी क्लब ऑफ पणजी हांणी वृंदावन हॉस्पिटलांत आय बँक चालू केली. आमच्या इनॉग्रेशनाक ते आयले आनी म्हणपाक लागले सुरवातेकच एक गोंयांक 2 आय बँक गरज ना, आनी खरंच गरज नाशिल्ली. आमी जॉयंटली काम करया म्हणून. आनीक ते म्हणपाक लागले आय बँक आमचे कडेन आसा, तुमी अवेरनेसाचें काम करात आनी आय कलेक्शन आनी आय बँकेचें काम आमी करतात, जें आमकां मान्य जालें. कित्याक एक गोंयांक स्टार्टिंगाकच 2 आय बँक गरज ना. म्हणटकीर आमी अवेरनेसाचें काम घेतलें. वेगवेगळ्या ग्रुपां आमी आय डोनेशनाची अवेरनेस कॅम्प घेतले. हांव अजून कॅम्प घेतां. तशेंच NSS युनिट्स जे कॉलेजीचे आसतात तांकांय आमी कॅम्प्स घेतात आनी एक वराचो हांव प्रोग्राम घेतां. तातूंत 20 मिनटां आमची CD दाखयतात, आमची किंवा रोटरी क्लबाची CD दाखयतात. एक 20 मिनटां हांव ताजेर डिस्कस करता आनी 20 मिनटां क्वेश्चन एंड आन्सर. गोंयचे खंयच्याय संस्थेक जर आय डोनेशना बद्दल म्हायती जाय, खंयच्याय टायमार हांव म्हाका अवेलेबल करपाक शकता. दारवेकर साहेब, भारतात संख्या फार मोठी आहे. सध्याचं चित्र कसं काय आहे? निश्चितच भारतात जगातली सगळ्यात जास्त अपंग लोकांची संख्या आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी आणि युनायटेड नेशन्सनी सुद्धा हे सर्टिफाय केलेलं आहे. त्यातही जर आपण अंधांचा विचार केला, ब्लाइंड लोकांचा, तर जगातली सगळ्यात जास्त अंधांची संख्या देखील आपल्या भारतामध्येच आहे. 2001चा जर जनगणनेचा विचार केला तर 2,19,00,000 त्यावेळेला सांगण्यात आली होती सर्व तऱ्हेच्या अपंगांची संख्या. थोडंसं इथे एक स्टॅटिस्टिकल एक थोडंसं प्रॉब्लेम अशी आहे की त्याच वेळेला नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशननी ही फिगर 4 कोटीपर्यंत सांगितली होती. इन एनी केस 2001 पासून आज 11, 12, 13 वर्षामध्ये ही संख्या कमी झाली असेल असं वाटत नाही. आणि झाली जास्तीत जास्त तर आताच्या एक ॲप्रॉक्सिमेट फिगरप्रमाणे ती 6 कोटीच्या जवळपास असावी. आणि त्याच्यापैकी अंधत्व असलेल्या लोकांची संख्या 1,20,00,000 ही आजच्या तारखेत सांगितली जाते. किती तऱ्हेचे प्रकार असतात अंधत्वाचे? अंधत्वाचे तसे बरेच प्रकार आहेत. म्हणजे डोळ्याच्या रचनेप्रमाणे डोळ्याच्या प्रत्येक भागाशी संबंधित एक अंधत्व आहे.
त्यातलं जे करेक्टेबल अंधत्व आहे, फार एक पॉप्युलर जो प्रकार आहे तो कॅटरॅक्ट आहे, कारण हा टेम्पररी ब्लाइंडनेस असते. पण त्यातला कॉर्नियल ओपेसिटी हा जो प्रकार आहे, म्हणजे डोळ्याच्या सगळ्यात बाहेरचा जो पातळ पापुद्रा आहे, हा सामान्यरित्या पारदर्शक असणं आवश्यक आहे. ज्याची पारदर्शिता जेव्हा कमी होतं त्या व्यक्तीला दिसणं बंद होतं किंवा खूपच धुसर अंधुक दिसायला लागतं. आणि त्याचा एकच उपाय आहे, म्हणजे आर्टिफिशियल कॉर्निया अवेलेबल नाही, कुठल्या प्राण्याचा चालत नाही, फक्त माणसाचा चालतो. आणि ह्युमन ऑर्गन ट्रान्सप्लांट ॲक्टप्रमाणे फक्त मृत माणसाचाच कॉर्निया वापरता येतो, जिवंत माणसाचा नाही. दुसरा जे अंधत्वाचा प्रकार आहे तो त्यातले 2-3 प्रकार हे रेटिनाशी रिलेटेड आहे. आतला जो डोळ्याचा पडदा असतो त्याच्याशी संबंधित आहे. त्याच्यामध्ये सुद्धा वयोवृद्ध लोकांचा मॅक्युलर डिजनरेशनमुळे हे झालेला असतो. तिसरा प्रकार जो आहे तो ऑप्टिकल नर्व जी आपली आहे त्याला रक्तपुरवठा थांबला की त्याचं प्रेशर पुढे पडतं. डोळ्याच्या म्हणजे कॉर्नियाच्या आतमध्ये ॲक्वस ह्युमर नावाचा एक पातळ पाण्यासारखा पदार्थ असतो, तो क्रिस्टलाइज व्हायला लागतो, ज्याला आपण काचबिंदू किंवा ग्लॉकोमा म्हणतो. आणि चौथा जो प्रकार जर म्हणायचं झालं तर डोळ्याची वाढच झालेली नसते. अनेक लोकांच्या जो आयबॉलच डेव्हलप झालेला नसतो. बाकी कुठलेही जे प्रकार आहेत त्याच्यापैकी प्रामुख्यानं ॲक्सिडेंटमुळे डोळे खराब होणे, जाणे, पूर्णपणे अंधत्व येणे वगैरे वगैरे असे आहे. त्याच्यातसुद्धा 2 प्रकारचे अंधत्व आहेत. जी अलीकडे आत्ता आयडेंटिफाय झालेली कॅटेगरी म्हणजे अशी आहे की जगामध्ये तोपर्यंत एखादी व्यक्ती अंध आहे किंवा अंध नाही, हे 2च कॅटेगरीज असायच्या. पण एक मधली कॅटेगरी आयडेंटिफाय झालेली आहे, ती म्हणजे ज्यांना अल्पदृष्टी आहे, लो व्हिजन. तर ह्या लोकांना सगळ्या प्रकारचे मेडिकल क्लिनिकल सॉल्युशन्स करून झाल्यानंतर जी उरली सुरली दृष्टी असते त्या दृष्टीचा वापर करून त्यांना रिहॅबिलिटेट करता यावं किंवा सामान्य जीवन जगता यावं याच्या दृष्टीने विचार आणि उपयोग करावे लागतात. ते करून साधारणतः अंधत्वाचे हे मुख्य प्रकार आहेत. अगदी मायक्रो लेवलवरती बघायला गेलं तर प्रत्येक पार्टशी रिलेटेड आणखी बारकावे आहेत अंधत्वाचे, पण त्या अंधत्वाप्रमाणे त्या व्यक्तीचं जीवन तेवढ्याकरता असह्य होत असतं. पण प्रामुख्यानं ज्या अंधत्वावरती विचार केला जातो आहे आज, तो म्हणजे टेम्पररी अंधत्व असलेलं मोतीबिंदू किंवा कॅटरॅक्ट. आणि बाकीचं आता आय डोनेशन देऊन कॉर्नियल ग्राफ्टिंग. कॅटरॅक्टने ते डॉक्टर ऑपरेशन करून हे लेन्स बसवतात. हां, सो तो एक आर्टिफिशियल प्रकार कसा आहे? तर हा खूप कॉमन प्रकार आहे आणि त्याचं ऑपरेशनही आजकाल इतकं सोपं झालेलं आहे की सकाळी ऑपरेशन झालं म्हणून संध्याकाळपर्यंत घरी येऊ शकतो. आधी सिनेमात ते 4 दिवस ठेवते, डोळे हळू उघडत आहे काय. आता अलीकडे ते म्हणजे इट हॅज बिकम फास्ट. संतोष बाब, तुम्ही आता ही बँक गोंयान सुरू केल्या म्हणटा, उपक्रम येदो व्हडलो सुरू करून तुमकां प्रतिसाद कसो कितें आसा? कितें आसा जाणा, एक फॅमिली कोणी मेलो तेन्ना तूं वचून त्या मनशाक आय डोनेशना बद्दल सांगपाक शकना. हो विशय पयलीं ताजे कडेन ताजी फॅमिली कडेन वचपा जाय, तांणी खूब ताजेर विचार करपा जाय. आनीक जेन्ना ते एक्चुअली डेथ जाता तेन्ना जर फक्त ताजे कानां जर सांगलें बाबा आय डोनेशन करया, तो विशय ताका खबर आशिल्ल्यान आय डोनेशना तो कन्सेंट दिता. मागीर बाकी सगळें मॅकॅनिकल काम आसतलें, फोन करपाचो, आय डोनेशन टीम येवपाची काडपाचें. पूण हो जो आसा त्या करपा खातीर अवेरनेस हें खूब इम्पॉर्टंट आसा. हातून आतां थोड्यो आडखळी जे उत्पन्न जातात न्हू, एग्जाम्पल समज आतां म्हाका दोळे दिवपाची इच्छा आसा, हांवें ती प्रगट केल्या, म्हाजी बायल आनी चलो हांवें तांकां सांगलां की म्हाका बाबा दोळे दिवंक जाय आनी तुमकांय कळयलां. बरोबर. पूण हांव मरतां पळय त्या दिसा घरान दुख्ख आसता, सादारणशी बायल जावं भुरगो, तांकां त्या टायमार एक कॉन्शियसनस नासता की आपूण फोन करून सांगूंक जाय जावं कोणाक दुसऱ्याक सांगूंक जाय. अशा परिस्थितीन त्या फॅमिली कडल्यान तुमकां कशें कितें मेळूंक शकता सहाय्य? हांगाच अवेरनेस कामां येता. जर हो विशय आमी सगळी गोंयची फॅमिली कडेन डिस्कस केलो पयलीं, तांकां आय डोनेशना बद्दल खबर आसा, अशी जर केन्नाय परिस्थिती जाली, फक्त ताका चल्या म्हणलें आय डोनेशन करया, ताका सगळी खबर आसा, ताजी कन्सेंटूय आसा, तूं म्हणटलो हय, इतलेंच म्हणलें जाल्यार हय म्हणलें जाल्यार पुरो, बाकी कोणी दुसरो मनीस तें सगळें करून घेवपाक शकता. पूण जर तो ताका विशयच खबर ना, ताका हय म्हणपाचो प्रश्न ना. म्हणून हें अवेरनेस खूब इम्पॉर्टंट आसा. मरण आयिल्ल्या मनशाचे दोळे 6 वरां भितर कितें तरी काडपाक जाय. हातूंत तीच एक बॉटलनेक आसा. 6 वरां भितर दोळे काडचे पडटात आनी 96 वरां भितर दोळे ते ट्रान्सप्लांट करचे पडटात. होच एक बॉटलनेक आसा.